पोळ्यानिमित्त आज आपण बाजरीची भाकरीचा मलिदा तयार करत आहोत। आता याच्या अगोदर किती जणांनी खाल्लाय काय माहिती, पण दररोज जे आपण बनवतो त्याच्यापेक्षा आजची टेस्ट जरा वेगळीच असते। काय विशेष काय माहिती नाही। सगळ्यात आधी आता भाकर चुरून घेतलेली आपण चांगल्या प्रकारे। आता याच्यात थोडं मीठ टाकायचं, हे सेंधा मीठ आहे, शरीराला चांगलं असतंय। त्याच्यानंतर हळद, शुद्ध गावरान हळद आहे, हळकुंड कुटलेली, पुण्यातली बाजारात नाही। याची टेस्ट सुद्धा वेगळीच असते या हळदीची। हा चालू आहे बनायला, थांब चालू आहे। त्याच्यानंतर गुळ टाकताना थोडा असा हे करून टाकायचा, गुळ असा डायरेक्ट खडे नाही टाकायचे, चाकूने किंवा चमच्याने असा, आणि काय होतं एकदम बारीक होतोय मस्त एकदम। गुळ जरा साधा भेटलाय, याच्यातून दुसरा काळा गुळ असतो एकदम, ते एक नंबर गुळ असतो काळा, रासायनिक आहे थोडा, केमिकल मुळे जास्त पांढरा होतो, पण एकदम चांगला गुळ आहे, काळा असतो। आता उपलब्ध नाही झाला तर काय पर्याय नाही, बिगर गुळाचा कसा खाता येईल मलिदा। हा थांब चालू आहे बनायला। गुळ जास्त जेवढा टाकता तेवढा गोडपणा येतो त्याला, आणि बाजरीच्या भाकरी संग किती गोळा हे असला तरी पण ते चांगलाच लागतो। आता हे गुळ टाकून एकदा मिक्स करून घ्यायचा असं थोडा। गुळ झालेला आहे भरपूर मापात भाकरीचे, तेवढा दिसायला पाहिजे। त्याच्यानंतर टाकायचंय खाण्याचं तेल, जे वापरीत असाल ते थोडं मापातच टाकायचंय। आता एवढं याला 30 ml च्या आसपास टाकले। याच्यामध्ये तुम्ही जिरे भाजून ऍड करू शकता, अजून तव्यावर भाजायची आणि याच्यामध्ये मिक्स करायची। त्याच्यानंतर खोबरं ऍड करू शकता। हा झालेला आहे, आता तोंडाला पाणी सुटायला की मलिदा तयार। याचे असे गोळे करून या अगोदर आता आपले जे काही घरात बैल असेल गाय असेल त्याला प्रसाद द्यायचा आहे, आणि नंतर याच्यावर सगळ्यांनीच आता ताव मारायचा। पहिल्यांदा तर हे कोठ्यातच प्रयोग व्हायचे असे, जिथं जनावर बांधायला असतील तिथंच जाऊन करायचं सगळे एकत्र एका मोठ्या टोपल्यामध्ये। खायला भले 25-30 जण असायचे, आता माणसं सापडत नाहीत खायला सुद्धा। झालेला आहे आपला मलिदा तयार आता।